देर इज अ ग्रेट क्राईम बिहाइंड एव्हरी ग्रेट फॉर्च्यून. 19व्या शतकातील महान फ्रेंच साहित्यिक बाल्झॅक यांचं हे विधान आहे असं समजलं जातं. देर इज अ ग्रेट क्राईम बिहाइंड एव्हरी ग्रेट फॉर्च्यून. अर्थ असा की प्रत्येक महान अशा समृद्धीच्या पाठीमागं, कार्यकर्तृत्वाच्या पाठीमागं, कार्यकर्तृत्वानं निर्माण केलेल्या संपत्तीच्या समृद्ध अशा यशाच्या पाठीमागं, त्याच्या मुळाशी एक प्रचंड मोठा गुन्हा लपलेला असतो. म्हणजे गुन्ह्याच्या पायावरच, अपराधाच्या पायावरच यशाची समृद्ध इमारत उभी राहिलेली असते. अशा अर्थाचं हे विधान एक सार्वकालिक सत्य म्हणून हे विधान स्वीकारता येईल की नाही याबद्दल शंका निर्माण होऊ शकते. म्हणजे महान साम्राज्य, महान समृद्ध अशी साम्राज्य किंवा यशस्वी असे उद्योग समूह किंवा संस्था यांच्या पायाशी, यांच्या मुळाशी कुठला तरी अपराध असतो असं समजणं थोडंसं धाडसाचं होऊ शकेल. एक सार्वकालिक विधान म्हणून हे विधान, सार्वकालिक सत्य म्हणून हे विधान स्वीकारता येणार नसलं तरी पांडवांच्या महिष सभेची उभारणी मात्र खांडवनातील पशुपक्ष्यांच्या शिव्याशापावर आणि त्यांच्या आक्रोशावरच झालेली होती. म्हणजे मैसभेच्या उभारणीच्या पायाशी एक अपराध होता असं मात्र निश्चितच म्हणता येऊ शकतं. मैसभा ही याला मायावी सभा, मायासभा असंही म्हणता येईल. कारण तिचं स्वरूप मायावी होतं, भ्रामक होतं, इल्युजरी असं ज्याला इंग्लिशमध्ये म्हणता येईल. असं म्हणजे ज्या ठिकाणी जमीन आहे त्या ठिकाणी पाण्याचा भास निर्माण होणं, किंवा पाणी आहे त्या ठिकाणी जमिनीचा भास निर्माण होणं, किंवा दाराच्या ठिकाणी, दरवाजाच्या ठिकाणी भिंतीचा भास निर्माण होणं आणि भिंतीच्या ठिकाणी दरवाजाचा भास निर्माण होणं, असं भासमान स्वरूप असणारी रचना असणारी ही मैसभा. ह्या मैसभेची उभारणी मयासुरानं केली. त्याला मायासूर असंही म्हणता येईल. मयासूर हा कश्यप ऋषींचा पुत्र. कश्यप ऋषींचा दनू या त्यांच्या पत्नीपासून प्रसवलेला, जन्माला आलेला मयासूर हा पुत्र. कश्यप ऋषींचेच आदितीपासून जन्माला आलेले पुत्र आदित्य आणि देव एकाच पित्याचे पुत्र देवही आहेत आणि दानवही आहेत, दैत्यही आहेत आणि नागवंशीही आहेत. एकाच पित्याचे पुत्र दानव असू शकतात, दैत्य असू शकतात आणि देवसुद्धा असू शकतात. हे विधान मात्र एक सार्वकालिक सत्य म्हणून स्वीकारता येण्यासारखं आहे. तर ह्या मयासूर याचा महाभारतातील जो उल्लेख आहे तो खांडवनाच्या संदर्भात आलेला. त्याचा रामायणातील एक उल्लेख येतो. रामायणामध्ये तो मंडोदरीचा पिता म्हणून त्याचा उल्लेख येतो. मंडोदरी म्हणजे रावणाची पत्नी मंडोदरी. असो, हे सगळेच संदर्भ थोडेसे गोंधळात टाकणारे असू शकतात. आपण फक्त महाभारत कथेसंदर्भात त्याचा आलेला जो उल्लेख आहे तेवढ्यावरच आपलं लक्ष केंद्रित करू. हा मयासूर हा तक्षक या नागवंशीय राजाचा मित्र आणि खांडवनाच्या आश्रयाने तो तक्षकाबरोबरच खांडवनामध्ये वास्तव्यास होता. ज्यावेळी कृष्ण आणि अर्जुन यांनी खांडवनाचं दहन केलं त्यावेळी तक्षक कुरुक्षेत्रामध्ये पळून गेला आणि मयासूर मात्र तिथंच राहिला. आणि तो या अग्निकांडामधून, या अग्निप्रलयामधून वाचण्यासाठी पळत असताना, आपला जीव वाचवून पळत असताना अर्जुनानं त्याला पकडलं आणि मयासुराच्या विनंतीवरून अर्जुनानं त्याला अभय दिलं, त्याचा जीव वाचवला. त्याचा जीव वाचवल्यानंतर अर्जुनाचं उतराई व्हावं म्हणून मयासुरानं त्याच्यासाठी काहीतरी आपण करावं अशी इच्छा व्यक्त केली. तेव्हा अर्जुनानं श्रीकृष्ण सांगेल त्याप्रमाणे तू माझी इच्छा पूर्ण कर, जी श्रीकृष्णाची इच्छा असेल तीच माझी इच्छा, असं तू स्वीकार, असं त्याला सांगितलं. त्यावेळी श्रीकृष्णानं मयासुराला सांगितलं
की तू पांडवांच्यासाठी एक अपूर्व अशी सभा निर्माण कर. मग अपूर्व अशी ही सभा निर्माण करण्यासाठी मयासुरानं त्याची या गोष्टीस मान्यता दिली. मयासूर हा दानवांचा शिल्पकर्मी, हे मी आधीच सांगितलं. तो विश्वकर्म्यासारखाच, विश्वकर्मा हा देवांचा शिल्पकर्मी, वास्तुविशारद, तसा मयासूर हा दानवांचा वास्तुविशारद. आणि सॉरी तो त्यानं मग अशी एक अपूर्व अशी सभा निर्माण करण्याची योजना आखली. त्यासाठी तो बिंदू सरोवरावर गेला. बिंदू सरोवरावर त्यानं यापूर्वी एक सभा दैत्यांच्यासाठी उभारली होती आणि त्या ठिकाणीच शिल्लक राहिलेली रंगसाहित्य, रत्न, धनसंपत्ती ही सामग्री आणण्यासाठी तो बिंदू सरोवरावर गेला आणि तिथून ही शिल्लक राहिलेली सामग्री तो घेऊन आला आणि इंद्रप्रस्थामध्ये त्यानं मैसभेची उभारणी केली. ही मैसभा ही मायावी स्वरूपाची होती आणि ती अपूर्व अशी होती, कारण आजपर्यंत आर्यावर्तामध्ये अशा प्रकारची भ्रामक वास्तू कुणीही उभारलेली नव्हती. त्यामुळं ती जशी पांडवांच्यासाठी अपूर्व होती, तशी आर्यावर्तातील इतर राजांच्यासाठी सुद्धा अपूर्वच होती आणि ती त्यांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदूसुद्धा ठरली. ज्यावेळी हे सर्वच राजे राजसूय यज्ञाच्या निमित्तानं इंद्रप्रस्थामध्ये आले, त्यावेळी ह्या मैसभेची चर्चा, या मैसभेमधील भासमान असे दृश्य बघणं ही त्यांच्यासाठी एक अपूर्वाई होती. पण ही मैसभा मी आधीच म्हटल्याप्रमाणे खांडवनातील पशुपक्ष्यांच्या शापावर, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांना मिळालेल्या शापावर, शिव्या शापावर उभारली गेलेली होती. आणि या अपूर्व अशा मैसभेमध्येच ज्या घटना घडल्या त्या पुढील काळातील अनर्थाचं, एका अर्थानं पुढील काळातील अनर्थाचं सुद्धा बीज ठरणाऱ्या ठरल्या. म्हणजे द्यूत प्रसंग, द्यूत सभेची जी नंतर रचना झाली तिची बीज मैसभेमध्येच रुजलेली दिसून येतात. कारण या ठिकाणी दुर्योधनाचा अपमान झाला, त्याला भीमाच्या अपमानास सामोरी जावं लागलं. कारण तो या मैसभेमधून जात असताना ज्या ठिकाणी जमीन आहे असं त्याला भासमान झालं, त्या ठिकाणी तो पाण्यामध्ये पडला आणि त्याची वस्त्र भिजली. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी पाणी आहे असं समजून तो आपली वस्त्र सावरू लागला, तेव्हा त्या ठिकाणी पाणी नसून जमीनच आहे असं आढळून आलं आणि त्याच्या या फजितीवर भीम खदखदून हसला. त्याचा या भीमाच्या खदखदून हसण्याचा दुर्योधनाला क्रोधी आला आणि ही भीमानं आपली केलेली थट्टा, ही फजिती त्याच्या मनामध्ये घर करून राहिली. आधीच तो पांडवांच्या वैभवानं मस्तरग्रस्त झालेला होता, त्यातच भीमाच्या खदखदून हसण्याचा अपमान त्याला झोंबला आणि नंतर द्यूत सभेमध्ये या अपमानाचा बदला त्यानं एका वेगळ्या प्रकारे घेतला. मुळातच पशुपक्ष्यांच्या शापावर, शिव्या शापावर उभारणी झालेली ही मैसभा आणि त्या मैसभेमध्ये ज्या घटना घडल्या त्या द्यूत सभेमधील अनर्थाचं कारण ठरल्या. आता हे पुढील घडणारे अनर्थ कशा प्रकारे घडले त्यासंबंधीचं वृत्त आपण पुढील भागांच्या मध्ये पाहू. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात. तोवर धन्यवाद.